नमस्कार, मल्हार टीव्हीच्या सकाळच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. भगव्या पताकांची दाटी, ज्ञानोबा तुकारामांचा जयघोष, टाळ मृदुंगाचा गजर अशा भक्तिमय आणि चैतन्यमय वातावरणात संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, सोपानदेव महाराज यांच्यासह अनेक संतांच्या पालख्यांसह लाखो भाविक पंढरीत विसावले आहेत. आज आषाढी निमित्त आपल्या लाडक्या विठुरायाला डोळे भरून पाहणार आहेत. गेल्या 2 वर्षापासून कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे आषाढी एकादशीची वारी झाली नाही. मात्र यावर्षी कोरोना बाधितांची संख्या कमी झाल्याने पंढरपूरच्या विठुरायाच्या वारीला परवानगी देण्यात आली. त्यामुळे यावर्षीच्या वारीमध्ये वारकऱ्यांचा वेगळाच उत्साह पाहायला मिळत आहे. लाखोंच्या संख्येने वारकरी पंढरपुरात आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी दाखल झाले आहेत. दरम्यान आषाढी एकादशीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाखो वारकरी आणि भाविकांना शुभेच्छा दिल्या आहेत. रोहिदास वाड्यात उभारण्यात आलेले समाज मंदिर हे महापालिका क्षेत्रातील एक महत्त्वाचे आणि प्रतिष्ठित असा विश्वास सभागृह नेते परेश ठाकूर यांनी लोकार्पण सोहळ्यावेळी केलं. सभागृह नेते परेश ठाकूर आणि नगरसेवक अनिल भगत यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे शहरातील रोहिदास वाड्यात समाज मंदिर उभारण्यात आले आहे. या समाज मंदिर उभारणीसाठी 2,62,00,000 रुपयांचा निधी खर्च करण्यात आला असून या समाज मंदिराचे महापौर डॉ कविता चौथमल, सभागृह नेते परेश ठाकूर आणि माजी नगरसेवक सुलोचना कल्याणकर यांच्या हस्ते लोकार्पण झाले. यावेळी पनवेल महापालिकेचे नगरसेवक राजू सोनी, नगरसेविका दर्शना भोईर, रुचिता लोंढे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे 2 दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर होते. तिथे त्यांनी वरिष्ठ नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या. या दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेऊन मंत्रिमंडळ विस्ताराबाबत महत्त्वपूर्ण माहिती दिली. 18 जून रोजी राष्ट्रपती पदाची निवडणूक आहे, त्याआधीच मंत्रिमंडळ विस्तार होऊ शकतो अशी माहिती यावेळी त्यांनी दिली. मंत्रिमंडळाचा विस्तार अजूनही झालेला नाही. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की आषाढी एकादशीची पूजा झाल्यानंतर याबाबत लवकरच सांगण्यात येईल. मात्र अधिवेशनाआधी मंत्र्यांचा शपथविधी होणार असल्याचे एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले. तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही दोघे आषाढी एकादशीची पूजा झाल्यानंतर मंत्रिमंडळ विस्ताराबाबत चर्चा करणार असून खातेवाटप निश्चित करू असे म्हटले आहे. पावसाळ्यात महाड, पोलादपूर परिसराला पूर आणि भूस्खलन अशा आपत्तींना सामोरे जावे लागते. ही बाब लक्षात घेऊन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाअंतर्गत महाड, पोलादपूर परिसरातील दरड प्रवण क्षेत्रात 26 स्वयंचलित पर्जन्यमापक बसवण्यात आले आहेत, तर 14 ठिकाणी स्वयंचलित नदी पातळी मापक यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. महाड परिसराला दरवर्षी पूर समस्येला तोंड द्यावे लागते. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने ही पावले उचलली आहेत. महाबळेश्वर, पोलादपूर परिसरात झालेल्या पावसाचा थेट परिणाम महाड परिसरावर होत असतो. सावित्री नदीची पातळी वाढते आणि महाड शहरालगत पूरस्थिती निर्माण होते. या उपाययोजनांमुळे पर्जन्य परिस्थिती आणि नदी पातळीचा अचूक अनुमान बांधणे प्रशासनाला शक्य होणार आहे. महाड MIDC मध्ये पावसाळ्यापूर्वी नालेसफाईची नाटक केले जाते, मात्र दरवर्षी नाल्यातील पाणी रस्त्यावर येऊन साचत असल्याचे दिसून येत आहे. साफसफाई न झाल्याने गटारे तुंबून पावसाचे पाणी रस्त्यावर येत आहे. यामुळे गटारे आणि रस्ते एक होऊन वाहन चालकांना पाण्यातून वाट काढणे कठीण होत आहे. तर अनेक ठिकाणी गटारातील पाणी रस्त्यावरून कंपन्याच्या आवारात शिरत असल्याने कंपनी प्रशासनाला देखील डोकेदुखी झाली आहे. महाड MIDC मधील गटार दुरुस्ती आणि देखभालीकरिता वार्षिक निविदा तत्वावर ठेका दिला जातो. मात्र यावर्षी या कामाच्या देखभालीकडे ठेकेदार आणि प्रशासनाने कानाडोळा केला. यामुळे गटारातील रसायन मिश्रित पाणी रस्त्यावर येत आहे. यामुळे कारखान्यात ये जा करणाऱ्या कामगारांना त्यातून चालणे धोकादायक ठरत आहे. खारघर येथील सेक्टर 16 आणि 17 वास्तुविहार सेलिब्रेशन सोसायटीला सिडको पाणीपुरवठा विभागाकडून दूषित पाणीपुरवठा केला आहे. त्यामुळे या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांना उलटी आणि जुलाब होत असून त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. या संदर्भात यापूर्वी देखील तोंडी तक्रार करण्यात आल्या होत्या, मात्र असा प्रकार वारंवार घडत आहे. या संदर्भात प्रभाग समिती अ च्या सभापती संजना कदम यांनी या सर्व सोसायटीमधील पाण्याचे नमुने
चेक करावेत आणि योग्य ती उपाययोजना करावी, तसेच लवकरात लवकर या समस्येपासून नागरिकांची सुटका करावी, अशा प्रकारची सूचना पाणी पुरवठा अधिकारी राहुल सर्वदे यांना निवेदनाद्वारे केली आहे. हे निवेदन युवा नेते समीर कदम यांनी दिले. खोपोली इनकमरचा वीज प्रवाह वाहून नेणारे खोपोली कर्जत मार्गालगतचे 4 खांब मुसळधार पावसामुळे गुरुवारी कोसळले होते. त्यामुळे पळसदरी भागातील अनेक गावांचा वीज पुरवठा खंडित झाला होता. ज्या ठिकाणी विजेचे खांब कोसळले होते तेथे नवीन खांब नेण्यासाठी नदी पार करावी लागणार होती. सध्या पावसामुळे नदी दुथडी भरून वाहत आहे, त्यामुळे या कार्यात अडथळे निर्माण झाले होते. मात्र वीज पुरवठा सुरू करणे गरजेचे असल्याने महावितरण कर्मचाऱ्यांच्या पथकाने भर पावसातही नवीन लोखंडी खांब नदीपलीकडे नेऊन उभे केल्यावर 3 दिवसानंतर त्या भागातील वीज पुरवठा पूर्ववत सुरू झाला. महावितरण कर्मचाऱ्यांच्या धाडस आणि मेहनतीचं कौतुक होत आहे. कायदा सुव्यवस्था सुरळीत ठेवण्याचे काम पोलीस यंत्रणा करत असली तरी ती प्रत्येक गावाला सुरक्षा देऊ शकत नाही, त्यामुळे आपले गाव सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी तरुणांनी उचलणे महत्त्वाचे आहे. यासाठी पोलीस विभागाकडून प्रत्येक ग्रामपंचायत हद्दीत ग्रामरक्षक सुरक्षा दल स्थापन केले जात आहे. हे दल गावात पोलिसांचा तिसरा डोळा म्हणून काम करणार आहेत. अलिबाग पोलीस ठाणे हद्दीत ग्रामरक्षक सुरक्षा दल स्थापन करण्याचा पहिला मान हा मापगाव गावाला मिळाला आहे. गावातील 15 होतकरू तरुण या दलात सहभागी झाले आहेत. त्यानुसार मापगाव ग्रुप ग्रामपंचायत कार्यालयात अलिबाग पोलीस निरीक्षक शैलेश सणस यांच्या हस्ते ग्रामरक्षक सुरक्षा दलातील 15 सदस्यांना ओळखपत्र आणि टी शर्टचे वाटप केले आणि आपत्ती कालावधीत नेहमी सतर्क राहून पोलीस ठाण्याच्या संपर्कात राहण्याबाबतच्या सूचना दिल्या. रोटरी क्लब ऑफ पनवेल सेंट्रलच्या 33व्या अध्यक्षपदी लक्ष्मण पाटील यांची निवड करण्यात आली आहे. पनवेल शहरातील सुरुची हॉटेलमध्ये झालेल्या या पदग्रहण समारंभासाठी प्रमुख पाहुणे रोटरी जिल्हा 31-31 नियोजित प्रांतपाल शीतल शहा, आमदार प्रशांत ठाकूर, माजी सभागृहनेते परेश ठाकूर, भारत पेट्रोलियमचे विभागीय प्रबंधक उमेश कुलकर्णी, माजी प्रांतपाल गिरीश गुणे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी क्लबने मागील वर्षभरात केलेल्या कामाचा अहवाल सचिव संतोष घोडिंदे यांनी सादर केला. या कार्यक्रमात रोटरी क्लबचे सदस्य माजी सभागृहनेते परेश ठाकूर यांचा विशेष सत्कार करण्यात आला. रोहा तालुक्यातील सामाजिक संस्थांनी एकत्र येऊन नुकताच मेक कळसगिरी मोर ग्रीन हा उपक्रम राबवला. यावेळी सुमारे 65 जणांनी तांबडी सवाणे परिसरातील प्रत्येकी 150 बियाण्यांची लागवड केली, त्यामुळे अंदाजे 2000 झाडे रुजतील आणि कळसगिरी हिरवागार होण्यात मदत होईल असा अंदाज आहे. सह्याद्रीच्या रांगातील कळसगिरीला अधिक हिरवेगार करण्याच्या दृष्टीने रोह्यातील विविध सामाजिक संस्था दरवर्षी मेक कळसगिरी मोर ग्रीन हा उपक्रम राबवतात. यंदा हा उपक्रम ॲडव्होकेट हेमंत गांगल यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात आला. यामध्ये यंदाही करंज, खैर, आपटा, शिवण या भागातील मूळ असलेल्या झाडांना प्राधान्य दिले असून या झाडांमुळे जमिनीमध्ये वाढलेले आम्ल कमी होण्यास मदत होणार आहे. यावेळी वनक्षेत्रपाल मनोज वाघमारे आणि त्यांचे सहकारी उपस्थित होते. कर्जत तालुक्याच्या कडाव भागातील एका फार्म हाऊस मालकाने मातीचा भराव करून नैसर्गिक नाल्याचा मार्ग बदलल्याने स्थानिकांच्या शेतात पाणी शिरले आहे, त्यामुळे शेतात उगवलेली भाताची रोपे कुजून जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कर्जत तालुक्यातील कडाव परिसरातील सर्वे नंबर 83-2 या जमिनीत काही महिन्यांपूर्वी मातीचा भराव करण्यात आला आहे. हा भराव करताना जागा मालकाने परिसरातील शेतातील पाणी वाहून जाणाऱ्या नैसर्गिक मार्गावर लहान आकाराचे पाईप टाकले, त्यामुळे पावसाळ्यात भात शेतीचे नुकसान होईल असे लेखी पत्र आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी कडाव ग्रामपंचायतीला दिले होते. कडाव परिसरात गेल्या काही दिवसांपासून जोरदार पाऊस पडत आहे. पावसाचे पाणी वाहून नेणारा नैसर्गिक मार्ग बंद झाल्यामुळे शेतांना तलावाचे स्वरूप प्राप्त झाले असून शेतात उगवलेली भाताची रोपे कुजून जाण्याची शक्यता आहे. तसेच पावसाच्या पाण्याबरोबर शेतांमध्ये चिखल मातीसह वाळू वाहून आल्याने शेती नापीक होण्याची भीती निर्माण झाली आहे, त्यामुळे येथील शेतकरी चिंतातूर झाले आहेत. चालू आर्थिक वर्षाच्या दुसऱ्या 6 महिन्यात महागाई हळूहळू कमी होईल असा विश्वास भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी व्यक्त केला आहे. तसेच महागाई नियंत्रणात आणण्यासाठी रिझर्व्ह बँकेतर्फे आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यात येत असल्याचे ते म्हणाले. सद्यस्थितीत देशात पुरवठा योग्य पद्धतीने सुरू आहे, त्यामुळे चालू आर्थिक वर्ष 2022-2023 शेवटच्या 6 महिन्यात महागाई नियंत्रणात येण्याची शक्यता आहे.
देशात आर्थिक स्थैर्य राहण्यासाठी किमती नियंत्रणात असणे महत्वाचे आहे. त्यासाठी रिझर्व्ह बँकेतर्फे आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यात येत आहेत, असेही श्रीकांत दास म्हणाले. महाराष्ट्रात 10 दिवसांच्या सत्ता नाट्यानंतर शिवसेना नेते एकनाथ शिंदे आणि भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रात सरकार स्थापन केले आणि पहिल्यांदाच ते दिल्ली दरबारी गेले. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री यांनी शनिवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी पंतप्रधान मोदी यांनी सर्वसामान्यांच्या मनातील हे सरकार महाराष्ट्रात उभे राहिले आहे, त्यामुळे महाराष्ट्राच्या विकासासाठी आपण सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचे आश्वासन दिले. यासोबतच राष्ट्रपती रामनाथ कोविंद, गृहमंत्री अमित शाह, केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP नड्डा यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी या सर्व मान्यवरांना पंढरपूरच्या विठ्ठलाची मूर्ती भेट देण्यात आली. जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या नवीन पनवेल येथील CKT माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्राचार्य इंदुमती बाळाराम घरत यांचे शनिवारी अल्पशा आजाराने निधन झाले. मृत्यूसमयी त्या 57 वर्षांच्या होत्या. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, सभागृह नेते परेश ठाकूर यांनी शोक व्यक्त करून त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. अत्यंत मनमिळावू आणि विद्यार्थ्यांची आपुलकीने वागणाऱ्या तसेच शैक्षणिक क्षेत्रासह सामाजिक क्षेत्रातही सक्रिय असलेल्या इंदुमती घरत यांच्या अचानक जाण्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.